कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक। आतापर्यंत अनेक मोठे नेते कोकणच्या मातीनं दिल्यात। ही सगळीच नेते मंडळी सिंधुदुर्गच्या विकासासाठी हेवेदावे विसरून एकत्र आहेत। अशी सिंधुदुर्ग सारखी राजकीय सभ्यता महाराष्ट्रात कुठेही नाही, अशा शब्दात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी कौतुक केलंय। देवी चरणी हीच प्रार्थना करतो की आमच्या या ग्रामस्थांना, आमच्या या जिल्ह्यातील सर्व लोकांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या अडीअडचणी दूर होऊन त्यांच्या घरात सुख समाधान नांदो अशी आई चरणी प्रार्थना करतो। आणि आत्ता दादांनी सांगितल्याप्रमाणे किंवा आमच्या भोसले साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सिंधुदुर्गात अनेक वरिष्ठ ज्येष्ठ नेते राहिले, नाथपै साहेबांपासून दंडवते साहेबांपर्यंत आणि दंडवते साहेबांपासून सुरेश प्रभूंपर्यंत, तसंच नारायणराव राणेंसारखे ज्येष्ठ नेते या जिल्ह्यातून निर्माण झाले। वेगवेगळे राजकीय विचार असतानाही आणि वेगवेगळ्या विचारधारा असतानाही शेवटी जिल्हा म्हटलं की एकत्र येऊन सगळ्यांनी जिल्ह्याचा विचार केला। आणि या जिल्ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे इकडे राजकीय हेवेदावे काही असले तरी माणसाला माणूस धावून येतो आणि एक राजकीय सभ्यता जी या जिल्ह्यात दिसून येते ती महाराष्ट्रात कुठेही दिसून येत नाही। आणि म्हणून हे संस्कार आणि ही सभ्यता हा जिल्हा कायम ठेवेल अशी मनोकामना व्यक्त करत तुम्हा सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो। खूप खूप धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।